आमचा किती पिढ्यांचा जोर आहे. हो आमचं शेण कोणतरी बनवता. या बघ कळमाचं झाड लग्नातला कुळ. आणि हे माझं झोपडा ते बघते त्याच्यात मी पाऊसभर भाताची राखण करतो. त्याच्यामध्ये झोपतो एकटाच. त्याच्यावर आपण जेवू शकतो. देवाला नैवेद्य हा दसऱ्याचं सोना वापरतात ना. पान खाऊन बघ. पान कसं आंबट लागतोय का? काजू इकडे आहेत आणि हे आता धरतायत असे ते सगळे झाडाला धरणार. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता आपण कुठे चाललोय? वाड्यात शेण काढायला. गोवरी घालायची ना, भाजावळ करायला लागते. हा. मग ती गोवरी शेतात सुकायला लागते. चूल पेटवायला गोहरी लागते, शेली. माझी चप्पल कुठे गेली? तुझी इकडे आहे. बरोबर. वाड्यात हा आमचा किती पिढ्यांचा घर आहे जुना, आता मोडून ठेवला नाही आहे. हा, हे जुना घर आहे काय? हो. आणि जाळीवर पण नाव लिहिलेलं आहे बघ. आजी आजोबांची पुण्य, आई वडिलांची पुण्य. पप्पू हे नाव वाच. हे बघ, असे पहिले कार्विंग करून ठेवायचे ना सर्व. हे बघ नाव. आजी आजोबांची पुण्य आई, तिकडे आई वडिलांची पुण्य आई. आता काका काकी राहिलेत, मावशी राहिलेत. आणि तुळस बघ पहिली. अशी तुळस पूर्वी असायची मातीची. निशाणच नाहीये. ते कार्टून वाले बघायला ये. कोणतरी कार्टून घेऊन गेलं. काय हे का? हे माशी असते, हनीबी. मधमाशीची. ती शेणाने घर बांधते. मधमाशीचा नाही तुमसरी म्हणतात ते माहिती आहे. तुमसरी. हा, हा हे मधमाशी ना, हनीबी नाही. हानी बिन नाही, पण ती ही ना शेणाने घर बांधते. हे घर बांधलेलं आहे तिचं. हा स्वतः बांधा. जर जवळ न दाखव. हे असे आमच्या आईकडे होते पूर्वी, नाही काय, असा गोटा दाखवलेला एकदा. घराच्या खाली. हा, घराच्या खाली गोटा होता. हा बघ, इकडे ते बैल बांधलेले. तिकडे बैलाचं शेण काढायचंय आता. चल आता तुम्ही बैलांना सोडून आलात ना रानात. मग त्यांचं हे शेण आहे बघ. त्याचं शेण भरून ठेवायला लागतो, नाही तर माणसं आहे ना चोरून नेतात. पळवतात नाही. हा, शेण पळवतात. कारण ते सारवायला लागतो ना, जमीन सारवायला. हो आमचं शेण कोणतरी बनवता. तुमचं शेण नेतं पळवून. पकडायचं ना त्यांना. पकडून मारायचं. आणि हे शेण तू काय करणार? त्याच्यात गोवरी घालणार, भाजावीला हवी. हा, आणि चुलीत ते लागते ना पेटवायला. शेणी खाली ह्या काय शेणी सुकवायचे. ह्या बघ शेणी. शेणी सुकवले. हा. अरे बापरे, हे बघ. हे मी बोलते ना बापे, आम्ही शेणी पण घालायचे शेणाचे. हे शेणी हे चुलीमध्ये पेटवायला पण मदत होती याची. आणि याचं मेन काम आपल्या शेतासाठी ना, ते शेण. गौरी तुम्ही भाजवल करणार. असं शेण आहे ना, हाताने काढून ठेवायला लागतो. भरायला लागतो बैलांचं. बैल गेले रानात की आपलं त्यांचं घर स्वच्छ करून ठेवायचं गोटा. म्हणजे त्यांच्यापासून मिळणारी हर एक वस्तू आपल्या कामाची आहे. हा, लय कामाची. घेऊन जातो. ह्या पावसातनं टाकलेला शेण आहे. पावसातनं लांब कुठे टाकायला जायचं, शेत भरलेली असतात ना. शेणासाठी अशी जाड बनवतात. शेणकी बोलतो आम्ही. हा, तर ते शेणकीत हे शेण टाकायचं. शेण साठवून आणि ठेवायचं नंतर मग पाऊसभर. हे सगळं आता सुकलं ना, असं की हे शेताला कामाला येतं. हे शेताचं खत झालं, ओरिजिनल खत. शेणखत. शेणखत. याच्यात रासायनिक काय नाही, जैविक सगळं. त्याच्यामुळे गावचं धनधान्य चांगलं असतो. आरामात आरामात. तुला शूज आणले पाहिजे नेक्स्ट टाइम. माझी सवय मोडली आहे ना. हा, चालायला जमणार नाही ना शेतावर गोवरी घालायला. अरे तुळशी बघ पप्या, मुंबईला आपल्याला तुळस भेटत नाही. इकडे सर्व जागेवर तुळशी आहेत. जाग्या जागेवर तुळशी. अलिबागला कसे होते हो. तसे जे बघ इथे पण आहे. घे आपल्याला 4 पानं खायला. ही नाही दुसरी वाली. काली तुळस चांगली असते, आपल्याकडे भेटत नाही म्हणून. ऐकलं? 4च पानं घे. मोठे आहेत पानं, 4 खायची पण गरज नाही. 3 खाल्ले बस होतात. आणि त्याला तुरे आलेत ना वरती. वरती तुरं आले. ते तुऱ्यात हे खुडले असते ना, तर तुळस अजून भरली असती पानानी. कापली असती तर. हा, हे तुरे काढायला पाहिजे होते.
आपल्याला तुळस जर चांगली करायची असेल ना तर याचे तुरे तोडायचे. म्हणजे ही जी वस्तू आहे हा सब्जा आहे. ही सब्जा काढून टाकायचा आपल्याला है ना. हा सब्जाचा काय उपयोगाचा आहे? गरमी जास्त लागली तर लेडीज लोकांना गरमीचा वगैरे त्रास होतो ना, तेव्हा ह्याचं बी पाण्यात भिजत घालायचं, हा दुधासोबत खायचं. नाहीतर सब्जा बी. हा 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 ह्याचा सब्जा बनतो. बघ आपल्याला पण कधी कधी माहित नसतं. हा हे बघ सब्जा आपण. हा बघ हा हे पाण्यात टाकल्यावर फुलतो. फुलतो आणि मग ते अरे हे आपल्या फालुदामध्ये टाकतात का ते ना. सगळ्यात पण त्या टायमाला आमच्याकडे गावाला होते हे झाड, पण हे मला हा सब्जा अशा कामाचा ते माहिती नाही. हो आपल्याला माहित झाडं नाही. भरपूर होती माझ्या गावी, आईच्या घरी माझ्या. चला नॅचरल अँटीऑक्सिडंट द्या. आता तुम्हाला मी आता फायदा सांगतो. या तुलसीचा फायदा म्हणजे काय, आपल्याला आपल्या घरी कसे लोखंडाला जंग लागतं तसं आपल्या नॅचरल ह्युमन बॉडीला पण जंग लागतं, गंज लागतं असं म्हणू शकता. तर आपल्या गंज लागण्याचा स्प्रे म्हणजे आपलं हे तुळस. आपल्या बॉडीमध्ये जी रस्टिंग होते, आपण ग्रीन टी कशासाठी पितो, त्यात अँटीऑक्सिडंट असतं, तर तुळशीचं पण हेच काम असतं. तुळशीचे 4 पानं डेली खाल्ल्याने मेमरी पॉवर पण वाढते आणि माणूस हेल्दी पण राहतो आणि ऍक्टिव्ह पण राहतो, जशी मम्मी आहे. हा मी रोज तुळशीची पानं खाते 4-4. वहिनी तुझी गेली पुढे. फास्ट आहेत एकदम. आता तुम्हाला पाठी रस्ते दाखवतो बघा. मी नॅचरल गेम आहे ना. हा याच्यामुळे ते एक्सरसाइज होती माणसाची. मग तेव्हा मला डोकं पण नाही माझं दुखायचं, जेव्हा गावाला होती लग्नाच्या आधी तेव्हा. आता डोकं दुखतं. आता डोकं दुखताय, डोकरं दुखताय. आणि त्यांना गावची सवय आहे, ते कधी पळतायत बघ. हो तशी मी पण पहिली पळायची. याच कारणासाठी तुला गावी आणलंय ना. हा आता जेवढे तू एक्सपिरियन्स पहिला केलेला सर्व एक्सपिरियन्स परत कर. ते टाकल्याचे बिया दाखव. हनुमंताच्या गळ्यात पानाचे माळा घालतात हे. हो हो आपण ना हनुमंताच्या मध्ये शनी आणि त्याचं औषध पण आहे. कावीळ होते ना तेव्हा ह्याचा रस प्यायचा 1 चमचा. 1 पेला दूध फ्रीज मध्ये ठेवायचं आणि ह्याचा हे करायचा 1 चमचा रस काढायचा ह्याचा पानाचा आणि तो दुधामध्ये मिक्स करून प्यायचा. हम्म. किती दिवस प्यायचा? 3 दिवस. ते चिक बी आला ते सर्व घ्यायचं का पूर्ण पान घ्यायचं. आणि ह्याची फुलं असतात ना ही लग्नात ना आमच्याकडे नीम घालवायच्या आधी नवऱ्याला मांडावळी करतात ह्याची. हा आपण केली होती ताईच्या विधी ना. लग्नाला केली ना हो ती मुंडावळी. त्याच्यात काय करायचं, हे काढायची हे 5 पानं ही काढून टाकायची आणि मग ही अशी येतात हे, तर ह्या कळीची मंडावळी करायची. कुठे गेलेला तो कुत्रा तिकडे बघ. बघतो कोणता कुत्रा, आपला कुत्रा ना जेव्हा राहतो. गुरं माहिती तोंड घालतात ना, खातात म्हणून. हा ती नवीन कलम लावलेली आहेत ना. हा हा नवीन लावलेत. हा, कसला कलम आहे पायरीची हापूस मधली पायरी आंब्याची एक जात ती मस्त लागते. पायरी आंबे म्हणजे पायरी आंबा हापूस. तुला आवडतो ना? मला हापूस पेक्षा कधी कधी पायरी जास्त आवडतो. आवडतो ते झाड आहे ते. आता रत्नागिरी मधून कोण येत असेल तर पायरी मागवतो हापूस सोबत. ह्या बघ कळमाचं झाड, लग्नातला कुळ. हे लग्नातलं कुळ आहे का? कोणता लग्नामध्ये आपल्याला कुळ लागतो ना ठेवायला. ते वाला का मोठा आहे तो. कलाम, ह्याला कलाम बोलतात. हा मोठा वाला ना. हा मोठा वाला. हा नाही ना. नाही तो मोठा वाला. हम्म. पण आपल्यामध्ये लागतो ना. मम्मी इकडून आरामात या. झाड जवळ न दाखवते. आता इकडे बघा हे स्लांट आहे बघा ते दिसत. तिथनं उतर तिकडे जा, कुठून जाऊ? तिथे जा, तिकडे उतरायला नको तुला जास्त. सरळ इकडून सरळ जाऊ मी. सकलात जा. गोवरी घालते गोवरी. ही शेतीला आता आपल्या शेती करताना ना रोप काढायला लागतात, तरवे पेरायला लागतात ना तेव्हा ही भाजावळ करण्यासाठी गोवरी घालायची. ही गोवरी घट्ट झाली, हे गोवरीने सगळं भरलं ना हा की नंतर मग हे करायचं, ह्याला कवळ घालायचं. झाड तोडून कवळ तोडायचं पण आपल्याला हाय तू अशीपर्यंत तोडून घ्यायचा आहे. मग त्याची भाजणी करायची हे शेताची. सगळं शेत भाजायचं, मग शेत भाजायचं. अशी खेटून घालायची म्हणजे जमीन चांगली भाजते आणि रोप चांगलं उगवतं. आपण भात जे पेरतो ना ते चांगलं उगवतं. पण जास्त अशी घट्ट गोवरी लावायची, त्याच्यावर कवळ हंतरायचं. म्हणजे तू हे फार्मिंग टिप्स देतो आम्हाला बरोबर. ह्या कोकणातले फार्मिंग, हे आपल्या कोकणामध्ये भाजावळ करावी लागते, जमीन भाजायला लागते. शेतीचे टिप्स कोल्हापूर पट्ट्याला, सातारा पट्ट्याला वगैरे हे असलं काय करत नाही. वेगवेगळे सर्वांचे वेगवेगळे जिकडे वेगवेगळे करतात. आपल्या कोकणातली चिकट माती ना, त्याच्यामुळे ती भाजून तिला फसफशीत करावी लागते अशी. सुकी जमीन होते मग चांगली. आपल्याकडे लाल माती जास्त आहे ना रत्नागिरीमध्ये. जास्त आहे त्याच्यामुळे ती जरा चिकट असते. त्याचा फायदा आहे गायचं जेवढं शेण मन मूत्र मन त्याचे सगळे हे आहेत. सगळे फायदेच आहेत गायचे. निहान तू करतोस काय हे. नियन वासराचं शेण काढतो. हे काय तो दाखवतोय तुला शूटिंग. ह्या आमचा एक शेत
हा एक शेत तिकडे खायला आहे तो आतमध्ये गाडग्याच्या आत. ते कुळीत बिळीत सगळा लावला. हे माडबीड सगळे आमचेच आहे, नारळी बिरळी. पण ते गवत नाही काढलं, एका पट्टीचा काढून घेतलाय. तुम्ही येणार म्हणून जरा फिरायला. आणि हे माझं झोपडा ते बघते, त्याच्यात मी पाऊसभर भाताची राखण करतो, त्याच्यामध्ये झोपतो एकटाच. इकडे ह्याच्यात हे कशासाठी तू झोपतो इथे? कसली रानात राखण? रानटी डुक्कर येतात ना भात खायला. हा, डुक्कर येतात ते. तर ते- रानटी डुक्कर भात खायला येतात म्हणून. भात जेव्हा तांदळाची शेती असते ना, भात होतो तेव्हा ते डुक्कर भात चावायला येतात. तेव्हा ते मग इथे बसून अशी बॅटरी मारायची रात्रभर. बघ, आपण भात तांदूळ आपण जेवताना फेकतो, पण इकडे जपायला किती लागते बघा. ते रानातली डुकरं खातात, मग त्याच्यामुळे मग तिथे राखण करून रात्रभर आवाज करत राहा, झो झो करत राहायचं, बॅटरी मारायची. मग ते डुक्कर येत नाही मग येत शेत नाही. मग असं काय आपण इकडे असं काय ठेवू नाही शकत का? ते बघून घाबरून जातील असं काय नाही? तसलं काय नाही, ते त्याच्यावर आणखी उडी मारून जाते. अशी कंपाऊंड घालायला लागतं. मग त्याला साड्या लावायच्या, मग साड्यांमध्ये ते आतमध्ये येत नाहीत. हा. मग ह्या जुन्या साड्या आम्ही सगळे त्याच्यासाठी युज करतो. ज्या आता घरात जुन्या साड्या वापरल्या असतात त्या ठेवायच्या घडी करून, आणि ते नंतर असे लावायचे. शेताला सगळ्या आजूबाजून कंपाऊंड लावायचं. करायचं कुंपावर. शेताला बाजून कुंपाऊंड करून टाकायचं, म्हणजे त्यात रानटी डुक्कर घुसत नाही. हा. चला, तुमचं झालं सर्व? गौरी पण घालून झाली, शेण भरून झालं, गौरी घालून झाली. आणि मी हे सगळं आहे ना दाखवते, कारण माझ्या पप्पूला पण नाही माहिती होतं की मी हे सगळं असं करत होती. कितीतरी माणसांना आपल्याला माहित नसेल. मला तर माहितीच नव्हतं, खरं माहित हे नव्हतं. सगळं अशी करायची मी. करायची? हा, ते मी तुला आता दाखवायला आणलंय. मग ती वहिनी तेच करते. होय. हे काजूचं झाड बघ, आता मोहर आला येतोय. हे बघ, हे कधी धरणार नाही काजू याला? 2 महिने. आता 2 महिन्याचा गॅप जाय. मार्च एप्रिल ना? एप्रिलच्या आधीच मार्चलाच होती. मार्चलाच होतात काजू. हे कांद्याचं पान, ह्याच्यावर आम्ही रानात भाकरी विक्री खातो. पंगेराचं ना? मी बोलायची ना, म्हणजे आपण पंगेराच्या पानात जेवायची रानामध्ये, हो, गवत काढायला वगैरे. ह्याच्यावर आपण जेवू शकतो, देवाला नैवेद्य पानं घ्यायची, दाखवा. अरे वा, एक जेवण व्हायचं पूर्ण, एक प्लेट व्हायची. केळीच्या पानाची. आणि हे कसं आपण फेकलं तरी आपल्या नॅचरल आहे. हा, नॅचरल आहे. पण त्याची घाण पण होत नाही, कचरा होत नाही. हा, आज ह्याच्यामध्ये जेवूया आपण. बघ, तिला पण आवड आहे ना कांद्याची पान. चांदड्याची पानं. ते गवत बिवत काढायला आता जातात ना, हो. तर तिकडे हे पानं आहे ना, माणसं काम करणारे ती पहिलीच आमच्या तिकडे सड्यावर आहे ना, काढून ठेवायची पानं. हम्म. मग आम्ही टोपल्यातून जेवण घेऊन जायचे आईकडे. अशी आपण सांदाड्याची पानं आणि कोणत्या पाण्यावर आपण जेवू शकतो? तर केळीच्या पानावर. दुसरी ती याची ना पंगेराची. करंबेळा, पंगेरा आहे तो करंबेळा, मोठी असतात केळीच्या पानासारखी. हा, मोठी असतात ती, अशी मोठी. हा. करंबेल काय? हा, करंबेळाची. मी नाव विसरले. करंबेळाच्या पानावर जेवतात. हे सोन्याचं झाड दाखव काय? हे बघ, असं झाडांना साड्यांचं कपड्यांचं कंपाऊंड करतात. हा, दसऱ्यात सोना वापरतात ना, हा. टापटा. आपट्याचं सोनं वाटतात ते. आज आहे दसरा, चेहराटा व हसरा, प्रॉब्लेम सारे विसरा, आणि तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. हा, ते बोलतात त्याच्यासाठी हे सोनं वाटतात हॅपी दसरा सर्वांना. आतापासून. निवांत हॅपी दसरा. द्या. ते पान आहे ना, ते बघ, दादा दाखवतोय ना. पाऊस पडला की ह्या पानात जेवतात पुशेरीत. रानात भात बीत नाही का, रानात शेतीच्या कामाच्या वेळेला ताटण न्यायची नाहीत, मग अशी पाण्याजवळ आता जेवायला. त्याच्यापेक्षा मोठं आहे. हा, हिला पुशेरी बोल. म्हणजे ह्याच्यात 3 माणसं जेवू शकतो आपण. पुशेरी बोलतो त्याला. शेरी. ही हळद आमची, ते हळदीची झाडं कुठची? ती तिकडे आहेत. ती ही इकडनं ह्याच्या बाजूला ती आहेत. तू आतमध्ये जायला आहे ना रस्ता? आहे का? जा, दाखव दाखव. करमर, करमर. बापरे. हे पायाखाली आपले कसले झाड आहे? ही कुळीत आहे, कुळीत पिकलं तर. कुळीत. हो हो. आता इकडे बघा, पाय धसतात आमचे. ही हळद आहे, हळद. हळद. आता याची प्रोसेस कशी आहे? ही आता पौष महिन्यामध्ये खतायची. पौष म्हणजे आपल्या इंग्लिश मधलं कोणतं month? जानेवारी महिन्यामध्ये. जानेवारी मंथ. जानेवारी महिन्यामध्ये हे सगळं कापायचं आणि त्याच्या आतमध्ये असं गोळे असतात, गाठी असतात आल्यासारख्या. त्या सगळ्या खतून काढायच्या, मग त्या धुवायच्या, त्या साफ करायच्या आणि चिरायच्या, आणि मग नंतर उन्हात सुकवून त्याची हळद बनवायची. आमच्या आहे घरात हळद अशी, म्हणजे हे आहे पिसलेली आहे. हे आपली कुळीद आहे ना? हे कुळीद. कुळीदाचं पिठलं, कुळीदाचं झुणका, ते सर्व खातो तेच ना? कुळदाची पिठी. कुळदाची पिठी आपण खातो. मम्मी, तुझी आवडती वस्तू इकडे खाली आहे आपल्या. कुळीद. हे सर्व कुळीदाचं शेत. हे किती महिन्याचं काम आहे? प्रोसेस आहे 3 महिने. 3 महिन्यात बनतं ना? आम्ही जे अलिबागला वाला होळीला आलास ना पालखीला, तेव्हा तुला हे आम्ही काढून दाखवू. रस्त्यामध्ये तिकडे अडचण आहे ग. हे बघते ते फुललंय आता.
कोकमाचं. कोणतं? इथनं ये गाडगे बाहेर. हा, हे खूप माणसांना आम्हाला दाखवायचं होतं की ते कसे रतांबे खाली पण पडतात ना, ते पायाखाली पण असतात ना आपल्या. ते कंपाऊंड बंद करायला लागतं ना. अजून साफ झालं नाही, गवत भरपूर आहे. आता गवत अजून मेलं नाही त्याच्यामुळे साफ नाही केलेलं आहे. आणि हे बघ, हे रतांबे झाड, हे बघ. हा काय हा. अजून आली नाही वाटतं याला. आता ती फुलं येतात ती बघ. फुलं दिसली व्हाईट ना, सफेद कलरची. हे काय? हे रतांब्याचीच पानं, कोकमाची झाड पानं. पान खाऊन बघ. पान कसं आंबट लागतोय का? हा घे बाबू, निवांत घे. घेतोस का? जर का आंबट पान आहे बघ. हे रतांब्यासारखी पानं. कसं लागतोय सांगा मला जरा. हे बघ काजू पकडले ती. कसं लागतंय? पाणीपुरी सारखं. झालेलं बघायची ती भैया, आमची काज आहे ना ही पहिली धरते. नवीनच 4 येतात तिच्यावर. हा बघ. थांब का कुठे गेला ग तो एक? हा बघ इकडे बघ दिसला बघ. हा बघ, हा बारके आहेत. हा बघ मोठा हिरवा इथे आहे. हा बघ. हा, एक मिनिट थांब. तोडायच्या अगोदर तोडणार नाही. सोडणार नाही याला. काजू इकडे आहेत आणि हे आता धरतायत असे ते सगळे झाडाला धरणार. काजू, आपली रत्नागिरी काजू, हापूस आंबा, फणस. सुरुवात होत आहे आता.